नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला शिळ्या चपातीची भजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा चपाती घेतलेली आहे, ही सकाळची चपाती आहे। त्यासाठी बघा तवा गरम करत ठेवलाय आणि त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि गॅस मीडियम आहे। त्यावर ही चपाती आपल्याला गरम करून घ्यायची आहे। असं बघा खालच्या साईडून पण गरम केलेली आहे, वरून पण गरम करायची, थोडीशी कडक झाली पाहिजे बघा। अशा पद्धतीने दोन्ही साईडून अशी चांगली भाजली ना तर एक नंबर भजी बनतात। तुम्ही करून बघा आणि चवीला एक नंबर लागतात। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला ही कशी पद्धत वाटली माझी भजी बनवायची। बघा अशा पद्धतीत कडक झालं पाहिजे, जास्त पण असं कुरकुरीत नाही पण थोडंसं असं कडक झालं पाहिजे, म्हणजे एक नंबर लागतात। अशा पद्धतीने मी 2 चपातीचं करून घेणार आहे। आता ही काढून घेऊया। बघा ही कडक झालेली, अशा पद्धतीत कडक झाली पाहिजे। आता अशा पद्धतीत मी दुसरी पण बनवून घेते। दुसरी पण बघा चपाती अशी भाजून घेतलेली आहे, बघा किती कडक झालेली आहे। वाडगं घेतलेले त्याच्यामध्ये बघा हे असे तुकडे तुकडे करून घ्यायचे। चपातीचे तुकडे झालेत बघा आणि बघा कसे असे कडक झालेले आहेत, जास्त असे कुरकुरीत करायचे नाहीत, फक्त असे कडक झाले पाहिजे। आता ह्याच्यामध्ये बघा मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलाय, 2 घेतले तरी चालेल, असे उभे कापून घेतलेले आहेत। 1 चमचा जिरे धने पावडर आणि मिरची पावडर टाकली थोडीशी, अर्धा चमचा हळद, 2 चिमूट हिंग पावडर, कोथिंबीर घेतली बघा जरा जास्त टाकायची, ओवा घेतलेला आहे, ओवा जरा आपण चुळून टाकूया असा, आणि ही लसूण, हिरवी मिरची आणि आलं असं कुटून घेतलेलं आहे। ह्याच्याबरोबर जरी जिरे कुटलं तरी चालेल, तुमच्याकडे जिरे धने पावडर नसेल तर। 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ टाकायचं। चपातीला पण आपल्या मीठ असतं, मीठ बघून टाका तुम्ही चवीप्रमाणे। आणि आता हे सगळं पहिलं कालवून घ्यायचं, चांगलं एकजीव झालं पाहिजे। मिक्स करून घेतलंय बघा चांगलं। त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम जास्त पाणी टाकायचं नाहीये, थोडं थोडं टाकायचं आणि कालवून घ्यायचं चांगलं। अशा पद्धतीत बघा मिक्स करून घ्यायचे, जास्त पाणी वगैरे टाकायचं नाहीये, जेवढं लागेल तेवढंच टाकायचे। आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा सफेद तीळ टाकते, सफेद तीळनं चव छान अशी येते। आता ह्याच्यामध्ये आपण किती टाकलं होतं, 2 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ, तर तुमच्या चपात्याप्रमाणे करा। ह्या 2 चपातीसाठी हे मी टाकलेलं आहे। थोडं तांदळाचं पीठ जास्त जर टाकलं तरी चालेल, कुरकुरीत छान असे होतात। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीत टाकून घ्यायचे, वाकडे तिकडे झाले तरी चालतात आणि हे आतपर्यंत चांगले भाजतात बघा। असं नाहीये की आत भाजत नाहीत, असे नाहीये, चांगले भाजतात आणि चवीला चांगले लागतात। काय होतं, आपण चपातीचे तुकडे करून खातो, मी शिळ्या चपातींचे भरपूर रेसिपी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी ह्याच्या खाली देते। चपातीचे नूडल्स वगैरे मस्त असं बनवलेलं आहे, ते पण तुम्ही करून खा। थोडंसं काय वेगवेगळ्या प्रकारे करून खाल्लं तर चांगलं असतं। रेसिपी बघितली की नाही लाईक आणि कमेंट करत जावा। आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं टाकणार आहे, जास्त नाही, थोडं टाकलं की नाही की तळायला पण व्यवस्थित येतं। आता एवढंच आपण तळून घेऊया, पलटी करून घेऊया बघा अशा पद्धतीत। असं एखादा कांदा जर निसटला की नाही तर तो काढून घ्यायचा आणि त्याच ह्याच्यामध्ये टाकायचा बघा, कारण आपल्याला हे जास्त ओलं करायचं नाही, मग एखादा निघतो, जास्त निघत नाही ती, एखादा निघतो। एकदम क्रिस्पी करून घ्यायच्यात बघा। बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आणि एकदम कडक होतात बघा। आता ह्यात तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते, ह्यात तुम्ही चाट मसाला टाकू शकता, एकदम आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर टाका। बघा किती मस्त आणि कडक होतात, एकदम कुरकुरीत खायला, गरम गरम खायचे बघा एकदम केल्यानंतर। भजी बघा आपली सगळी बनवून झालेली आहे, ते एकदम कडक बघा किती कुरकुरीत झालेले आहेत, आतपर्यंत अशी चांगली भाजली जातात। फक्त पीठ पातळ करू नका, असं घट्ट असं करायचं मस्त एकदम। आणि हे तुम्ही टमाटर सॉसवर खाऊ शकता। मी कोथिंबीरची चटणी दाखवलेली आहे, पुदिना चटणी दाखवली, चटणीचे प्रकार मी खूप सारे दाखवलेले, त्याच्यावर खाऊ शकता। कोरडं तर एक नंबर लागतं। ही रेसिपी तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।